So hello everyone, in this video we shall discuss the stability of coordination compounds. Now remember guys, how the coordinations made stable, coordination compound ला stable कोण बनवतं? What are the factors affecting stability of coordination compound? नेमकं कोणते coordination compound stable असतात? नेमकं स्टॅबिलिटी कोऑर्डिनेशन कंपाऊंडची वाढण्यासाठी कोणत्या कोणत्या फॅक्टर्सची गरज आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचंय. सो स्टॅबिलिटी ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स डिपेंड्स अपॉन द स्टॅबिलिटी कॉन्स्टंट. कशावर अवलंबून असते? स्टॅबिलिटी कॉन्स्टंट के. आता हे स्टॅबिलिटी कॉन्स्टंट के काय सांगतं? दिस स्टॅबिलिटी कॉन्स्टंट के स्टेट्स दॅट हाऊ मच इज द इंटरॅक्शन बिटवीन लिगँड. लक्षात घ्या, मेटल आणि लिगँड मधली इंटरॅक्शन किती आहे? मोर स्ट्रॉंग द इंटरॅक्शन बिटवीन मेटल अँड लिगँड. जेवढी मेटल आणि लिगँड मधलं अट्रॅक्शन जास्त तेवढी स्टॅबिलिटी काय असते? जास्त असते. साधं उदाहरण घेऊयात. समजा नवरा आणि बायको आहेत. नवरा आणि बायको मध्ये जेवढं आकर्षण जास्त तेवढं त्यांचे संसाराची स्टॅबिलिटी काय असते? जास्त असते. इन द सेम फॅशन इथं मेटल आणि लिगँड मध्ये जेवढं अट्रॅक्शन जास्त तेवढी त्याची स्टॅबिलिटी काय असते लेकरांनो? जास्त असते. सो मोर इज द अट्रॅक्शन बिटवीन मेटल अँड लिगँड, मोर इज द स्टॅबिलिटी ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड. हे अगोदर लक्षात घ्या. म्हणून आता तुम्हाला मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे, द मेटल इज ऍक्टिंग ऍज लेविस ऍसिड, कारण तो इलेक्ट्रॉनची पेअर ऍक्सेप्ट करतो, अँड लिगँड इज ऍक्टिंग ऍज लेविस बेस. सो मेटल्स आर इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर्स. आणि मेटल जेवढे इलेक्ट्रॉन इझिली ऍक्सेप्ट करतील आणि लिगँड जेवढे स्ट्रॉंगली इलेक्ट्रॉन डोनेट करतील, म्हणजे लिगँड जेवढा जास्त बेसिक आणि मेटल जेवढा जास्त ऍसिडिक तेवढ्यात त्यांच्यातली इंटरॅक्शन काय असणार आहे? स्ट्रॉंग असते. जेवढी ह्याची देण्याची कॅपॅसिटी जास्त आणि जेवढी ह्याची घेण्याची कॅपॅसिटी जास्त तेवढी त्यांच्यातली इंटरॅक्शन काय असणार आहे? स्ट्रॉंग असणार आहे. अँड मोर स्ट्रॉंग द इंटरॅक्शन बिटवीन मेटल अँड लिगँड, मोर इज द स्टॅबिलिटी ऑफ दॅट कोऑर्डिनेशन कंपाऊंड. नाउ सपोज इफ वी टेक ए पर्टिक्युलर मेटल, सपोज M having A plus charge, Ma plus charge reacts with N moles of L ligands having X minus charge. समजा A plus charge असणारा मेटल N मोल्स ऑफ L ligands having X minus charge बरोबर जर रिएक्शन केला, that equilibrium reaction, the reaction is in equilibrium, there is existence of equilibrium between metal and ligand and formed a complex between metal and ligand having charge suppose B plus. ह्या दोघांच्या चार्जची सम, कारण कॉम्प्लेक्स वरचा चार्ज कुणाची बेरीज असतो? मेटल वरचा चार्ज प्लस लिगँड वरच्या चार्जची सम ऑफ द चार्जेस ऑफ मेटल अँड लिगँड इज द चार्ज ऑन कॉम्प्लेक्स. बी प्लस म्हणा, किंवा दुसऱ्या भाषेमध्ये तुम्हाला म्हणायचं असेल तर A प्लस प्लस एक्स मायनस असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर एवढ्या चार्जची बेरीज, पण इंटू एन, तर एवढ्या चार्जची बेरीज मी इथे त्याला काय केलं? बी प्लस केलं. नाउ फॉर दिस इक्विलिब्रियम रिएक्शन, ही रिएक्शन इक्विलिब्रियम मध्ये मेटल लिगँड रिएक्ट व्हायला, कॉम्प्लेक्स तयार व्हायला, कॉम्प्लेक्सला परत मी ब्रेक करायलोय, परत मेटल आणि लिगँड वेगळे व्हायले. आणि जिथं इक्विलिब्रियम रिएक्शन असते तिथे इक्विलिब्रियम कॉन्स्टंट असतं. आणि इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के इज कॅल्क्युलेटेड बाय द रेशिओ ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ complex divided by ratio of concentration of product divided by ratio of concentration divided by the concentration of reactant. The ratio of concentration of product divided by concentration of reactant. मग मी प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन दाखवण्यासाठी काय घ्यायचं? स्क्वेअर ब्रॅकेट घेतला जातो, MLNB प्लस अँड MA plus concentration of metal into concentration of ligand having number of moles n moles of ligand. म्हणून मी n डोक्यावरती लिहिला. तर बघा, MLNB प्लस मध्ये लिहू शकता किंवा बाहेर लिहू शकता, पण जनरली B प्लस हा ब्रॅकेटच्या बाहेर आहे. कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉम्प्लेक्स डिवायडेड बाय
कॉन्सन्ट्रेशन ऑफ मेटल अँड लिगँड, म्हणजे प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन डिवायडेड बाय रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन. या फॉर्म्युल्याद्वारे आपण काय काढू शकतो, स्टॅबिलिटी कॉन्स्टंट काढू शकतो. आणि मोर इज द व्हॅल्यू ऑफ स्टॅबिलिटी कॉन्स्टंट, जेवढी के ची व्हॅल्यू जास्त, हायर इज द स्टॅबिलिटी, तेवढी स्टॅबिलिटी सुद्धा काय असते, जास्त असते. मोर इज द स्टॅबिलिटी कॉन्स्टंट, मोर इज द स्टॅबिलिटी. आणि मोर स्टॅबिलिटी कॉन्स्टंट केव्हा जास्त असतं, मोर इज द इंटरॅक्शन, जेवढी इंटरॅक्शन कुणातली, मेटल आणि लिगँड मधली जेवढी इंटरॅक्शन जास्त, तेवढं के ची व्हॅल्यू जास्त, जेवढी के ची व्हॅल्यू जास्त तेवढी स्टॅबिलिटी जास्त. Even I have given you the chart in the notes. Just I shall take 2 examples from that chart. तर त्या चार्ट मधले जर एक्झाम्पल घ्यायचे झाले, जस्ट यू लुक ॲट दिस व्हॅल्यू, CdNH3 taken for 4 times having 2+ charge. And another example we shall take, suppose CuCN4 2-. दोन एक्झाम्पल घेऊया. आपल्याला बघायचं ह्याच्यातली स्टॅबिलिटी कुणाची जास्त आहे. याच्या के ची व्हॅल्यू, स्टॅबिलिटी कॉन्स्टंट फॉर धिस कंपाऊंड इज हॅव्हिंग व्हॅल्यू 1.3 into 10⁻⁷. किती आहे, 1.3 into 10⁷. आणि याची जी व्हॅल्यू आहे के ची, द व्हॅल्यू इज समवेअर अराउंड 2.0 into 10⁻27. मग आता ही व्हॅल्यू जास्त का ही व्हॅल्यू जास्त, ही व्हॅल्यू जास्त, दिस व्हॅल्यू. मग आता ह्याच्यावरून काय सांगायला, हा CdICO आहे, मेटल आहे, पण लिगँड, अमोनिया लिगँड आणि सायनायडो लिगँड. तर ह्याच्या व्हॅल्यूवरून असं कळायले की सायनायडो लिगँड्स फॉर्म मोर स्टेबल कॉम्प्लेक्सेस दॅन अमायनो लिगँड. अमाइन लिगँडपेक्षा सायानो लिगँड जास्त स्टेबल कॉम्प्लेक्स तयार करायला. का जास्त स्टेबल कॉम्प्लेक्स तयार करायला, बिकॉज दिस इज मोर बेसिक. हा स्ट्रॉंगली इलेक्ट्रॉन मेटलला देतो आणि हा वीकली इलेक्ट्रॉन मेटलला देतो. हा वीकली इलेक्ट्रॉन मेटलला द्यायला मी आता सांगितलं, जेवढा हा बेसिक नेचरचा, जेवढा स्ट्रॉंग बेसिक नेचर लिगँडचं, तेवढा तुमचा कॉम्प्लेक्स काय असतो, स्टेबल असतो. इथं सायनायडो लिगँड मोर बेसिक आहे कुणापेक्षा, अमाइन. सायनायडो म्हणतो घे माझे 2 इलेक्ट्रॉन. अमाइन लिगँड तेवढ्या स्ट्रॉंगली इलेक्ट्रॉन मेटलला दिला गेलाय, म्हणून त्याची स्टॅबिलिटी कॉन्स्टंटची व्हॅल्यू किती यायली, ही यायली, आणि याची ही यायली. आणि ही व्हॅल्यू 10⁻27 आहे, 10⁻7 आहे. डिफरन्स बघा कितीचा आहे, ह्या व्हॅल्यू सोडून द्या. या बघा, धिस व्हॅल्यू इज ग्रेटर, मच ग्रेटर, नियर अबाउट 4 times ग्रेटर. दिस व्हॅल्यू इज 4 times ग्रेटर दॅन अबोव्ह व्हॅल्यू. आणि म्हणून ह्याची स्टॅबिलिटी कॉन्स्टंट जास्त आहे, याचा अर्थ याची स्टॅबिलिटी जास्त आहे. तर काय स्टॅबिलिटी जास्त आहे हे सांगू शकतो आपण, सायनायडो लिगँड इज मोर बेसिक, मोर स्ट्रॉंगर लिगँड दॅन अमाइन लिगँड. तर अशा पद्धतीने आपल्याला काय ठरवता येते, स्टॅबिलिटी ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड ठरवता येते. नाउ फॅक्टर्स अफेक्टिंग स्टॅबिलिटी, कोऑर्डिनेशन कंपाऊंडच्या स्टॅबिलिटीवर कोणते कोणते घटक परिणाम करतात. द फर्स्ट इज नेचर ऑफ सेंट्रल मेटल आयन. तुम्हाला माहिती आहे कोऑर्डिनेशन कंपाऊंड बनलेलाच आहे कुणामुळं, मेटल, लिगँड्स, काउंटर आयन्स. तर ह्याच्यातले मग कोणते कोणते फॅक्टर्स इथं नेमकं काम करायला स्टॅबिलिटीसाठी. सो नेचर ऑफ लिगँड, नेचर ऑफ सेंट्रल मेटल आयन, नेचर ऑफ सेंट्रल मेटल आयन. दिस नेचर ऑफ सेंट्रल मेटल आयन काय आहे नेमकं, मग मोर हायर इज द चार्ज और मोर इज द चार्ज, हायर इज द चार्ज ऑन सेंट्रल मेटल, हायर इज द चार्ज ऑन सेंट्रल मेटल. जेवढा सेंट्रल मेटल वरचा चार्ज जास्त, जेवढा सेंट्रल मेटल वरचा चार्ज जास्त, तेवढी त्या कोऑर्डिनेशन कंपाऊंडची स्टॅबिलिटी जास्त, तेवढी त्या कोऑर्डिनेशन कंपाऊंडची स्टॅबिलिटी जास्त. नंबर 1 पॉइंट. दुसरा, हायर इज द रेशिओ ऑफ चार्ज अँड साईज. जेवढा चार्ज आणि साईजचा रेशिओ, त्याच मेटलचा चार्ज आणि त्याच मेटल आयनची साईज, ह्याच्या रेशिओ, ह्याचा भागाकाराची व्हॅल्यू जेवढी जास्त, तेवढी स्टॅबिलिटी सुद्धा काय जास्त. हे लक्षात, हे 2 पॉइंट लक्षात. पहिला आहे नुसत्या मेटलवरचा चार्ज जेवढा जास्त, तेवढी स्टॅबिलिटी जास्त. दुसरा आहे चार्ज टू साईज रेशिओ, चार्ज आणि साईजचा भागाकार, त्याची साईज म्हणजे ॲटॉमिक रेडियस किंवा आयनिक रेडियस, आणि त्याच्यावरचा चार्ज जेवढा जास्त, ह्या दोघांची व्हॅल्यू भागाकार करून जी व्हॅल्यू येईल ती जेवढी जास्त, तेवढी स्टॅबिलिटी काय जास्त. एक एक्झाम्पल बघूया.
पाहिलेले एक्झाम्पल आहे FeCN6 3 minus and FeCN6 4 minus. Now remember, look at this. If you calculate the oxidation state, इथं Fe ची oxidation state आहे +3 and here the oxidation state is +2. आता बघा, कंपाऊंड जवळपास लिगॅंड तोच आहे, FeCN6च आहे, FeCN6च आहे, पण एकावर 3- चार्ज आहे, एकावर 4- चार्ज आहे, आणि त्याच्यावरून आपण ऑक्सिडेशन स्टेट काढला तर ह्याची +3 यायली, ह्याची +2 यायली. कुणावरचा चार्ज जास्त आहे, Fe3+ जास्त का Fe2+ जास्त? Fe3+ जास्त. बघा, मेटल तोच, लिगॅंड तोच, फक्त चार्ज बदलायला आणि त्याच्यामुळे ऑक्सिडेशन स्टेट बदलायली. तर बघा, याची स्टॅबिलिटी कॉन्स्टंटची व्हॅल्यू किती आहे? 10 raised to the power 31 and this value is 10 raised to the power 6. किती फरक आहे बघा, हा 10चा 31वा आणि हा 10चा 6वा, एवढा व्हॅल्यू मध्ये फरक आहे. ह्याची स्टॅबिलिटी कॉन्स्टंटची व्हॅल्यू जवळपास 4 टाइम्स मोर आहे. किती टाईप? 4 to 5 टाइम्स मोर आहे याच्यापेक्षा, याची 5 टाइम्स नियर अबाउट. बघा, 6 5 बघा 30. तर म्हणजे मला सांगायचंय काय की जेवढा चार्ज जास्त तेवढी तुमच्या स्टॅबिलिटी कोऑर्डिनेशन कंपाऊंडची काय असते? जास्त असते. दुसरा एक मुद्दा सांगितलाय मी, हायर द चार्ज टू साइज रेशो. काही व्हॅल्यू घेऊयात. सपोज जस्ट आय एम टेकिंग सम 2+ हॅव्हिंग 2+ चार्ज कॅटायन्स, मीन्स ट्रान्झिशन मेटलचे काही कॅटायन घ्यायलोय. CD, Mn, Fe, कोबाल्ट, निकेल अँड कॉपर, all having +2 charge. The size of this cadmium is 97 picometer. Manganese is near about 91 picometer. Here it is having 83 picometer. Here it is having 82 picometer. Here it is having 78 picometer. And here it is having 69 picometer. ह्या सगळ्यांच्या साईज आहेत. आता आपल्याला त्यांनी सांगितलं हायर द चार्ज टू साइज रेशो. आता तुम्ही ह्याच्यावरचा चार्ज घ्या, किती आहे? 2 डिवायडेड बाय 97, आणि असाच सगळ्यांचा घेत जा. चार्ज तर 2चा आहे डिवायडेड बाय 91, तसंच ह्याचा घ्या 2 डिवायडेड बाय 69. कुणाचा भागाकार जास्त? 2/97 जास्त का 2/69 जास्त? दिस व्हॅल्यू इज मोर. ही व्हॅल्यू मोर आहे. मग आता ह्याच्यावरून काय सांगायला आपल्याला? चार्ज टू साइज रेशिओ कॉपरचा जास्त आहे, चार्ज टू साइज रेशिओ कॅडमियमचा कमी आहे. म्हणून कॅडमियम ह्या सगळ्या मेटलमध्ये कॅडमियम पासून तयार झालेला कॉम्प्लेक्स लेस स्टेबल असणार आहे. त्याच्यापेक्षा मॅंगनीज, त्याच्यापेक्षा आयर्न, त्याच्यापेक्षा कोबाल्ट, त्याच्यापेक्षा निकेल आणि निकेलपेक्षा कॉपर. सगळ्यात जास्त स्टेबल कंपाऊंड कुणापासून बनेल? ज्याचा सेंट्रल मेटल कोण आहे? कॉपर आहे. कारण त्याचा चार्ज टू साइज रेशिओ तुम्ही कॅल्क्युलेटरनं किंवा कशाने काढून बघितलात, ही व्हॅल्यू काय येईल लेकरांनो? जास्त. ही व्हॅल्यू कमी आहे कारण ह्याचा डिनॉमिनेटर हा काय आहे? हायर आहे, बिगर व्हॅल्यू आहे. त्याच्यामुळं मोर इज द चार्ज टू साइज रेशिओ, म्हणून ह्याचा चार्ज टू साइज रेशिओ जास्त, त्याची व्हॅल्यू जास्त, म्हणून त्याची स्टॅबिलिटी सुद्धा काय? जास्त. तर हा पहिला फॅक्टर आहे. नेचर ऑफ सेंट्रल मेटल आयॉन कसा आहे हे ठरवतं की तुमचा कॉम्प्लेक्स स्टेबल आहे का अनस्टेबल आहे. द सेकंड पॉइंट इज नेचर ऑफ लिगॅंड. नेचर ऑफ लिगॅंड आताच मी सांगितलं, जेवढा मेटलला अटॅच असलेला लिगॅंड जास्त बेसिक, मोर बेसिक इज द लिगॅंड अटॅच्ड टू द सेंट्रल मेटल आयॉन. जेवढा लिगॅंडची बेसिसिटी जास्त, जेवढा लिगॅंड स्ट्रॉंगली इलेक्ट्रॉन मेटलला देईल, घे तू मेटल असं म्हणणारा लिगॅंड, म्हणजे मेटलला अटॅच असणारा लिगॅंडची स्टॅबिलिटी, आपलं बेसिसिटी जेवढी जास्त, मोर बेसिक इज द लिगॅंड, मोर इज द स्टॅबिलिटी ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड. जेवढा लिगॅंडची बेसिसिटी जास्त, जेवढी इलेक्ट्रॉन डोनेशनची कॅपॅसिटी लिगॅंडची जास्त, जेवढा तो लेविस बेसिक, जेवढा तो बेसिक, जेवढा तो स्ट्रॉंग बेसिक, तेवढा तुमचा कॉम्प्लेक्स सुद्धा काय असतो? स्टेबल असतो. म्हणून नेचर ऑफ लिगॅंड मध्ये मोर इज द बेसिसिटी ऑफ लिगॅंड, more is the stability, higher is the stability, more is the basicity, more is the stability of ligand. And in the case of negative ligand, generally ligand आपल्याकडे जास्त निगेटिव्हच आहेत. निगेटिव्ह लिगॅंड मध्ये
हायर चार्ज, जेवढा लिगँडवरचा हायर चार्ज तेवढी त्याची स्टॅबिलिटी त्या कॉम्प्लेक्सची काय असते जास्त. इन द केस ऑफ निगेटिव्ह लिगँड, मोर इज द चार्ज ऑन निगेटिव्ह लिगँड, हायर इज द स्टॅबिलिटी, तेवढी त्याची स्टॅबिलिटी काय असते त्या कंपाऊंडची जास्त असते. आणि त्यातल्या त्यात CN मायनस लिगँड, F मायनस लिगँड अँड युअर अमाइन लिगँड इन सम केस, हे 3 लिगँड तर स्ट्रॉंग लिगँड म्हणून काम करतात. सायनायडो लिगँड, अमाइन लिगँड, फ्लुरो लिगँड और फ्लुरिडो लिगँड, हे सगळे स्ट्रॉंगर लिगँड आहेत. म्हणून मोर बेसिसिटी, बेसिसिटी म्हणजे इलेक्ट्रॉन देण्याची कॅपॅसिटी, जेवढा तो इलेक्ट्रॉन जास्त देईल, इलेक्ट्रॉनची पेअर जेवढी मेटलला हक्कानं देईल, स्वतःच्या मनानं देईल, तेवढा तो काय राहील जास्त बेसिक असेल आणि जास्त त्याच्यापासून तयार झालेला कॉम्प्लेक्स स्टेबल असेल. अँड थर्ड फॅक्टर अफेक्टिंग ऑन स्टॅबिलिटी ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड इज the presence of chilate ligand or chilate ring. जेवढ्या तुमच्या, आपण हे चिलेट लिगँड और किलेशन और चिलेशन शिकत असतानाच पाहिलं होतं, जेवढी चिलेट रिंगची साईज जास्त, 3 पेक्षा 4 रिंग साईज असणाऱ्या 4 मेंबरची, 5 मेंबरची, 6 मेंबरची, 7 मेंबरची, तर आपण असं पाहत गेलो होतो 3, 4, 5 इज बेटर, 6, 7, 6 पेक्षा 5 बेटर. म्हणजे चिलेट रिंगची साईज जेवढी जास्त तेवढा तो कॉम्प्लेक्स काय असतो स्टेबल असतो. जस्ट फॉर एक्झाम्पल, आय एम टेकिंग हिअर वन एक्झाम्पल, FeNH3 taken for 4 times H2O2 having 2 plus charge. हा एक घेऊयात. अगेन Fe in 2H2O2, here also having 2 plus charge, and another one is FeTrien trine H2O 2 plus. हे 3 कॉम्प्लेक्स जर तुम्ही बघितले, here all are neutral ligand, दोनही अमाइन अँड aqua, both ligands are neutral. इथं पण दोन्ही लिगँड न्यूट्रल आहेत, इथं पण दोन्ही लिगँड न्यूट्रल आहेत. पण फरक काय, हिअर ऑल लिगँड्स आर युनिडेंटेड. बघा, ह्याच्यातले सगळे लिगँड युनिडेंटेड आहेत. आणि चिलेट रिंग और किलेट रिंग केव्हा तयार होते, जर तुमच्याकडे पॉलिडेंटेड लिगँड असतील, बायडेंटेड, ट्रायडेंटेड. आता इथं बघा, इथं हा आहे 2 बायडेंटेड लिगँड आहेत, 2 बायडेंटेड लिगँड. Here only one is ligand, but that one ligand is tetradentate. सांगा मग आता, टेट्राडेंटेट म्हणजे त्याच्यापासून तयार होणारी रिंगची साईज काय झाली रे, मोठी. जेवढी रिंगची साईज मोठी तेवढ्या त्या कॉम्प्लेक्सची स्टॅबिलिटी काय जास्त. मग या कॉम्प्लेक्स मध्ये एकच टेट्राडेंटेट लिगँड आहे, पण त्याची रिंग काय आहे, मोठी आहे. ट्रायइथिलीन टेट्राअमाइन आपण लिगँडच्या टाईप मध्ये पाहिलेला आहे. तर हा ट्रायइथिलीन टेट्राअमाइन ह्याची रिंग साईज मोठी असल्यामुळं, बघा मेटल तर तिघातही सेम आहे, बाकीचे लिगँड वॉटरच आहे, चार्ज सुद्धा सगळ्यांवरचा सेम आहे. मग फरक कुठे आहे, फक्त एक टेट्राडेंटेट आहे, एक बायडेंटेट आहे आणि एक सगळेच युनिडेंटेट आहे. तर जेवढे चिलेट रिंगची साईज जास्त तेवढी स्टॅबिलिटी जास्त. म्हणून ह्याच्या स्टॅबिलिटी कॉन्स्टंटची व्हॅल्यू आहे 8.8, याच्या स्टॅबिलिटी कॉन्स्टंटची व्हॅल्यू आहे, बघा व्हॅल्यू सुद्धा सांगा 7.7, अँड आय थिंक हेअर द व्हॅल्यू इज 3.7. म्हणजे व्हॅल्यू सुद्धा सांगायला आपल्याला की ट्राईन लिगँड असणारा कोऑर्डिनेशन कंपाऊंड हा जास्त स्टेबल आहे इथिलीन डायमाइन लिगँड आहे. कारण ह्याचं किती मेंबर्ड रिंग आहे, 4 मेंबर्ड रिंग, आणि तो मेटल एक 5 मेंबर्ड रिंग तयार करतो, हा 6 मेंबर्ड रिंग तयार करतो. बघा, आणि त्याच्यामुळं जेवढं 5 मेंबर्डच आहे पण बिगर साईज आहे, आणि त्याच्यामुळं या ट्राईनची चिलेट लिंकची साईज जास्त असल्यामुळं हा काय आहे, मोर स्टेबल आहे कुणापेक्षा, इथिलीन डायमाइन पेक्षा. आणि इथिलीन डायमाइन पेक्षा ज्याच्यात काहीच चिलेट लिगँड नाही तो काय आहे, लेस स्टेबल आहे. दॅट वी कॅन सी बाय ऑब्झर्विंग द व्हॅल्यूज ऑफ स्टॅबिलिटी constant. So in this fashion, nature of central metal ion, the nature of ligand, and nature of chilate or presence of chilate ring, presence or absence of chilate ring. याच्यात chilate ring absent आहे, याच्यात आहे पण थोडीशी स्मॉलर आहे, याच्यात आहे पण बिगर आहे. म्हणून जेवढी chilate ring ची साईज जास्त तेवढी तुमची स्टॅबिलिटी काय असते, जास्त असते. So in this fashion we can determine what are the factors affecting stability of coordination compound. So in the next video we shall come with different subtopics from this coordination compound. Guys, thank you. Hope you understood all these factors and stability of coordination compound. So thank you guys.